पासून राज्यातल्या शाळा सुरू होणार आहेत। ही महत्त्वाची बातमी आहे। मुख्यमंत्र्यांकडून शाळा सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे। कोरोनाचे नियम पाळून शाळा सुरू होणार आहेत। महत्त्वाची अशी ही बाब शिक्षण विभागाने प्रस्ताव पाठवलेला होता। 4 ऑक्टोबर पासून राज्यातल्या शाळा सुरू होणार आहेत। मुख्यमंत्र्यांकडून शाळा सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे। कोरोनाचे नियम पाळून शाळा सुरू होणार आहेत। जवळपास मोठ्या अंतरानंतर किंवा एका मोठ्या काही दिवसांच्या फरकानंतर आता शाळा सुरू होणार आहेत। मध्यंतरी काही भागातल्या म्हणजे ग्रामीण भागातल्या शाळा सुरू झालेल्या होत्या, मात्र पुन्हा एकदा कोरोनाची दुसरी लाट आली। पेशंट्स मोठ्या संख्येने आढळायला लागले। त्यानंतर पुन्हा प्रत्यक्षातले वर्ग जे भरायला सुरुवात झालेली होती ते बंद झाले। पुन्हा एकदा शिक्षण जे आहे ते ऑनलाईन सुरू झालेलं होतं। मात्र आता मुख्यमंत्र्यांकडून शाळा सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे। 4 ऑक्टोबर पासून राज्यातल्या शाळा सुरू होणार आहेत। अर्थात याही वेळेला जसा मागच्या वेळेला निर्णय होता, स्थानिक पातळीवरचा अंदाज घेऊनच त्या ठिकाणच्या शाळांबाबतचा निर्णय असेल का, कदाचित हे थोड्याच वेळात स्पष्ट होईल। मात्र शिक्षण विभागाने जो प्रस्ताव पाठवलेला होता त्या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील आहे। कोरोनाचे नियम पाळून आता शाळा सुरू होणार आहेत। 4 ऑक्टोबर म्हणजेच आता नवीन महिना सुरू होईल आणि लगेचच 4 तारखेपासून राज्यातल्या शाळा सुरू होतील। अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून। सुनील, काय अधिकची माहिती आहे? सुनील, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? काय अधिकची माहिती आहे? तारखेला शाळा सुरू करण्याबाबत त्यानंतर कुठेतरी तात्पुरतं जे इशारा दिला होता त्यानंतर शाळा ज्या आहेत त्या पुन्हा एकदा बंद करण्यात आलं होतं। आणि आता मात्र जी शिक्षण विभागाचा प्रस्ताव आहे शाळा सुरू करण्यासंदर्भात त्याला आता मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिलेली आहे। या प्रस्तावानुसार आता 4 तारखेपासून ऑक्टोबर पासून शाळा ज्या आहेत। सुनील, आम्ही पुन्हा तुमच्याशी संवाद साधू। मात्र आत्ताच्या घडीची ही महत्त्वाची बातमी आहे राज्यातल्या पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, ती म्हणजे 4 ऑक्टोबर पासून राज्यातल्या शाळा सुरू होणार आहेत। मुख्यमंत्र्यांकडून शाळा सुरू करण्याच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे। कोरोनाचे नियम पाळून राज्यातल्या शाळा सुरू होणार आहेत। शिक्षण विभागाकडून शाळा सुरू करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता आणि त्याला आता मान्यता देण्यात आलेली आहे।